श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK and shop project by श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स गवंटीवाडा अपोजिट आशा पार्क नियर भरडनाका मालवण सिंधुदुर्ग। आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात। कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग 9773 71 27 27 9404 15 53 77 9969 1605 16 9404 44 80 27। तळेरे गगनबावडा राष्ट्रीय महामार्गाच्या कामात शेतकऱ्यांना जमिनीचा मोबदला मिळाला नाही, यावरून भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद रावराणे हे आक्रमक झाले। त्यांनी बैठकीत काय भूमिका मांडली आहे पाहूया। तोंडी नाही, तोंडी काय करायचं ते केलं। यांच्याकडे आम्ही 3-9-5च्या अगोदरपासून देखील तोंडी सगळं मागत होतो, काही दिलं नाही। 3-9ला या मी जे काही प्रश्न मांडतोय त्या संदर्भात यांना RTA टाकलाय 3-9ला माहितीच्या अधिकारात। आजच्या तारखेपर्यंत यांनी उत्तर दिलं नाही। शेवटी अपिलात जायला लागलं। रत्नागिरी, कोल्हापूर, अगदी मुंबई पर्यंत ज्याने कोणी RTA टाकला आमचा भाऊ, त्याला मुंबई पर्यंत जायला लागलं। आजच्या तारखेपर्यंत या सगळ्याची एक शब्दाची माहिती देऊ शकले नाही। हे जर तेव्हा साहेब क्लिअर झालं असतं, गावात येऊन बसले असते, समन्वय संवाद झाला असता, हे तुमचं चुकीचं आहे, आमचं बरोबर आहे म्हणून सांगितलं असतं, हा विषय एवढा झालाच नसतो साहेब। 3-9चा RTA आहे, हे त्याच्यावरचं अपील आहे, ही त्याच्यावरती झालेली उत्तर आहे। सुनावणी काय, तुम्ही उत्तर देत नाही म्हणून सुनावणी झाली। एका प्रश्नाचं उत्तर दिलंय का बस आहे म्हणून तुम्ही म्हणतो बोलू नका। तुम्ही RTA टाकून जर माहिती द्यायला तयार नाही तर इथे कुठे थातुरमातून उत्तर देऊन तुमच्या शाळेचे हेडमास्टर आहे मी, एका तरी प्रश्नाचं उत्तर दिलंय RTA ला। हे हस्तांतरित केलं, हे ट्रान्सफर केलं, ह्याच्याकडे दिलं, त्याच्याकडे दिलं, ताबा कशाचा घेतला? तुमच्याकडे काही कागद नाही आहे, कजापण नाही आहे, त्याचं रेखांकन नाही आहे, ताबा कशाचा घेतला? निविदा कशाची काढली? तुमची मालमत्ताच नाही त्या प्रॉपर्टीवर तुम्ही जर काम करू शकता का? 500 कोटीचं तिथं सिद्ध झाली पाहिजे ती मालमत्ता तुमची आहे। ग्रामपंचायत सुद्धा नमुना नंबर 22-23ला काय असल्याशिवाय स्मशान शेड बांधत नाही, पायवाट बांधत नाही, त्यांना तो नियम लागू होतो। बक्षीसपत्र घरकुल बांधलं तर बक्षीसपत्र करायला लागतं, ह्यांना काहीच नियम नाही आहेत का? रस्ता तुमचा मोत्यातून काम करा बघूया। चला, तुमचा जो कजापा आहे ना 4 हेक्टर 51 गुंठ्याचा, त्याच्या बाहेर तुम्ही जायचं नाही। यांनी हे मान्य आहे का? बघा कोण तक्रार करणार आहे बाबा? नाही सेम सगळीकडे नादवड्यात पण तीच परिस्थिती आहे। माझ्या आजोबांनी घेतले ना घेतले नंतर बोलतो, जरा 2 मिनिटं बोलतो। बापूंनी सांगितल्याप्रमाणे नादवड्यात पण तीच परिस्थिती आहे। 7/12 आजही सर शेतकऱ्यांच्या नावावर आहे, फ्रेश 7/12 आहे। कुणाच्या 7/12वर हे नाही काय गजापो झालेलं हे नाही किंवा फेरफार झालेलं तसं असेल तर दाखवा। मी माझ्याकडे एक फ्रेश 7/12 आहे, त्याच्यातून आता जो रस्ता गेलाय पूर्ण आमच्या जागेतून ते मी दाखवतो तुम्हाला 7/12। 2 मिनिटं सांगतो। तुम्ही आता नादवड्याचं जे भूसंपादन सांगला तो प्रस्ताव जो आलाय तो नवीन आणि तिने ते टर्न काढण्यासाठी जो आहे त्याच्यासाठी तो प्रस्ताव एक मिनिट। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।